तर विजेत्यांचे आभार, मान्यवरांचे देखील आभार असतील. तर जाऊया सामन्याच्या दिशेने. इथे एक घमासत युद्ध होणार. दोन्ही संघ अगदी तीव्र बळ आहेत, एकमेकांच्या वरती तिथे खेळायचं आहे. इथून जर हरला तर घरचा रस्ता फिक्स आहे, थोडीशी रिक्स आहे, पण इथे तुम्हाला फिक्स करावं लागणार आहे. करूया मर्चस्थितीमध्ये पहिला सेमीफायनलचा सामना. आणि या सेमीफायनलच्या सामन्यामध्ये महत्वाचं लक्ष जर कोणावरती राहील ते जयेश. हा पहिला क्वार्टर फायनल सामन्यामध्ये मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार जिंकला होता. केला होता टहास, जेणेकरून आपला शेवट गोड केला जावा. आणि शेवट गोड करण्यासाठी हा सामना महत्वाचा राहिला असेल. गोलंदाजी बार करून अजयचा पहिला चेंडू स्वेर इथे चढतोय. वाईट बॉलचा इशारा. तर पुढे एकदा गोलंदाजी बार करून अजय इथे सज्ज असेल. यावेळी पुढे एकदा स्वेर डिलिव्हरी. स्वेर आहे. वाईट प्लस 1 टोटल 2 धाबा याही चेंडूवरती मिळत आहेत. 2 धाबा मिळाल्यानंतर कुठेतरी सन्नाट असेल. टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्डवरती सध्या 3 बिघाडा खांब बिघडवला या चेंडूवरती. सहज सिंगल रिटा खेळीला फटका. 4 धावांसाठी चालला असेल. 4 धावा मिळतात या चेंडूवरती. आणि 4 धावा मिळाल्यानंतर टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्डवरती सध्या 7 वरती आहे. पायातला बॉल ऑन द राईट स्पीक करायचा होता. सरळ बॅटने खेळीला फटका. मिडल झाला, एलिव्हेशन नाही झालं चेंडूवरती. त्यामुळे थोड्याशा धाबा इथे येऊ शकत नाहीयेत. पुढे त्यावर मीडियम पेसर टाकलेला चेंडू अगदी सरळ बॅटने लगान दोन्हीही पाहत राहिले. त्यांना तारत जाणारे चेंडू. दोघांना देखील टाटा बाय बाय करत चेंडू 4 धावांसाठी इथे गेला असेल. आणि त्यानंतरच्या चेंडूवरती पाहायचं असेल धावसंख्या झाली आहे टीमची टोटल 11, म्हणजेच काय 11 ही धावसंख्या स्कोर करवरती आहे. टप्प्याचा बॉल शॉर्ट अप डे सजवायचं आहे. उद्याची रजनी मला गाजवायची होती. ती रजनी गाजवण्यासाठी माझ्या नावाचा आलेख इथे उंचवण्याचा प्रयत्न इथे केला जाईल. शेवटच्या चेंडूवरती सिंगल घेण्याचा प्रयत्न इथे असेल. आणि तिथे धावची संधी होती. धावबाद दिला जातो इथे. राहुल मांडवकर सध्या गोलंदाजीवरती. आखूड टप्प्यात कार्यक्रम नाही होऊ शकलाय. आणि जयेशला या खेळावरती राहणं गरजेचं आहे. जरी जयेशने धावा नाही बनवल्या तरी जयेश मैदानामध्ये राहणं गरजेचं आहे. जयेश जिथपर्यंत मैदानामध्ये राहील ना तिथपर्यंत समोरच्या संघावरती प्रेशर खूप असणार आहे. चर्चा करत असताना पाहिलं होतं की जयेशला लवकरात लवकर टार्गेट करण्याचा इथे प्रयत्न केला जाईल. यावेळी लॉलीपॉप आहे, स्वीकारला जातोय. चेंडू गेला सीमा रेषा पार. आला दणदणीत PPLचा चौकार. चौकाराच्या मध्ये धावसंख्या 19. नंतरच्या चेंडूवरती लो फुल टॉस कन्वर्ट होत नाहीये. स्वतःची चर्चा करतो, स्वतःला समजू की हा बॉल मला बाहेर मारायचा होता. यू कॅन डू इट येस. या चेंडूवरती सुपर हिट केली. चेंडू पुढे एकदा चालला असेल प्रेक्षक गॅलरीमध्ये. 4 धावा. धावसंख्या 23-23.
ज्याने गेम चेंजर गोलंदाजी या आधीच्या सामन्यामध्ये केली होती तो उलट्या सुलट्या हाताचा गोलंदाज. आणि इथेच गडबड आहे. जयेश म्हणतो भाई रुको जरा सबर करो, सबर का फल मीठा हो जाता है. पण आता सबर करून चालणार नाहीये, इथे धावा बनवाव्या लागतील. यावेळेस फेरी डिलिव्हरी असेल, पंचांचा सिग्नल आला, बॅट बॉलचा इशारा. तुझ्याकडेही देखील क्षमता आहे, तू एका दुसरा चौकार मार. याच्याकडे दाखवावं लागेल काय दाखवतो या चेंडूवरती. या टाकलेला चेंडू डिक्लेअर एक्ससाठी इथे मोजला जातोय. एक रन इथे मिळणार असेल. वारंवार चर्चा इथे केली जाते. 9 सेकंडवरून चालत त्याला धावसंख्या 35. 25 तिसरे षटक सुद्धा मार्गस्थ असेल आणि तिसरे षटक मार्गस्थ असताना कुठेतरी धाबा रोखण्याचा प्रयत्न. उद्याचं भविष्य पुढे ज्या खेळाडूकडे पाहायला जातं बॅक ऑफ हँड चेंज ऑफ पेस गोलंदाजी ज्याची खेळ राहिलाय. मागच्या सामन्यामध्ये सामनावरचा किताब ज्याने जिंकला होता तोच गोलंदाज सध्या आपण पाहतोय. साहिल सध्या गोलंदाजीवरती दाखल असेल. साहिलचा नेक्स्ट बॉल खेळण्यासाठी सज्ज असेल. टप्प्याचा बॉल चला बॅटने खेळण्याचा प्रयत्न आणि तिथे थोडासा ब्लॉम्बल बनला असेल. तिथे ब्लॉम्बल बनलाय, नशीब होतं म्हणून तिथे चौकार वाचलं असेल. या षटकातील अजूनही 2 चेंडूंचा खेळ इथे शिल्लक राहिला असेल आणि जयेशला आपला तर बहारदारी इथे खेळ दाखवावा लागेल. धावसंख्या 27. या खेळीला फटका लाजवाब होता. धावसंख्या 31. लेग साइड जयेशसाठी 3 क्षेत्ररक्षक, ऑफ साइडला 2 असे क्षेत्ररक्षक इथे जयेशसाठी सजवले जात आहेत. पुढे एकदा खेळण्यासाठी इथे सज्ज झाले असेल जयेश. प्रॉपिंग केसवरून बॅट ठोकून आपण करतोय. या टाकलेला चेंडू स्वेरी डिलिव्हरी बॅट बॉलचा इशारा. धावसंख्या 32. इथे पीस आहे. धावसंख्या 32 आहे. या टाकलेला चेंडू अगदी सन्मानपूर्वक खेळून काढलाय. चुकला क्षेत्ररक्षक चुकलाय तिथे. जर सोडला गेला असा चेंडू 1 रनसाठी गेला असता. धावसंख्या 33. पहिला चेंडू अतिरिक्त धाब्यासाठी इथे मोजला जाणार. धावसंख्या 34 वरती सध्या ऍड केली जाईल. पहिल्या इनिंग मधलं शेवटचे शतक म्हणजेच काय हाणामारीचे शतक. हाणामारी मार बरा मार आणि मारला असेल थांबा. 1 रन असेल. डिसिजन मान्य आहे, फक्त सांगायचं अपील करायचं आणि त्यानंतर हा चालेल मान्य आहे मला. तुम्ही देणार तेच मान्य करायला लागणार आहे. कारण क्रिकेट म्हणजे काय पंचांच्या निर्णयाचा सन्मान करणं म्हणजे क्रिकेटचा खेळ आहे. चेंडू आणि फळीचा खेळ चालणं म्हणजे क्रिकेटचा खेळ आहे. षटकार चौकार लागणं म्हणजे क्रिकेटचा खेळ आहे. आणि क्रिकेटचा खेळ हा सध्या खेळागडावरती चाललाय. नंतर त्या चेंडूवरती पुन्हा एकदा जयेश इज ऑन फायर. इथे बरसलाय अगदी फायर ब्रिगेड्स. फायर ब्रिगेडची गाडी तशी सुसाट येते तसं आता जयेश इथे सुसाट चाललाय. टप्प्याचा बॉल स्लोवर डिलिव्हरी. ऑन नाही जयेश इथे फायर आहे. फायर आणि प्रेक्षक आणि प्रेक्षकांसाठी एकच म्हणेन सागराचं पाणी कधी आटणार नाही. क्रिकेटची ओढ कधी मिटणार नाहीये. हाच जन्म जरी झाला तरी काय, पुढचा आजार जन्म झाला तरी क्रिकेटची ओढ काही मिटणार नाहीये. प्रेक्षकांमधून दाद मिळते. जाहिंद इथे देश निर्माण करणारे हे मायबाप खेळाडूचे काही आपण पाहतोय. यावे 1 रन मिळणार आहे. डीजे दादा जरा 1 मिनिट. धावसंख्या 49 झाली आणि 50 धाबांचं लक्ष इथे विजयासाठी ठेवलं असेल. 50 धाबा ह्या विजयासाठी बनवाव्या लागतील. जाऊया सुमधुर संगीत डीजेच्या दुनियेत.
अक्षराचा मातृछाया तर त्यांच्या विरोधात असेल घरेलू संघ नंदिनी स्फोट. तर दाबूया समोरच्या दिशेने राहुल आणि राहुलसाठी टाकलेला पहिला चेंडू टाकायचा होता गली भागात, टाकला चेंडू बेल भागात, वाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. नंतर त्या चेंडूवरती चेंडू उंच माझा जो का घेत 4 धाब्यांसाठी इथे गेला असेल. नंतर त्या चेंडू पुढे एकदा वाईट प्लस 1 टोटल 2 आणि 2 धाबा या चेंडूवरती मिळत आहे टीमची टोटल धावसंख्या. तर त्या चेंडूवरती पुढे एकदा हाय पाय चौकाराची साईट आहे आणि साईट दाखवून दिली जाते. नंतर त्या चेंडूवरती पुढे एकदा सीमा रेषा पार, हाला दणदणीत खडखडीत रॅपिड प्रमाणात चौकार आणि थोडस खराब गोलंदाजीचं प्रदर्शन. या बे पुढे एकदा नो चान्स प्लेयर बॉल फॉल विकेट. टीमची टोटल धावसंख्या 20 आणि शेवटच्या चेंडूवरती नशीब 1-2 आले क्षेत्ररक्षक. षटक संपते धावसंख्या 20, 15 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 30 रनची आवश्यकता असेल. अभिसाठी पहिलाच बॉल, अगदी महत्वाचा छडी चाललेली ही ध्रुवची गोलंदाजी. आणि एक कमेंट आली आहे, कमेंट अशी होती ध्रुव नेट खेळ, अभि नाही तो कभी नाही, सायकल परत मिळण्याची संधी नाहीये, बरोबर तिसऱ्याची वाट बघावी लागेल. आणि यावेळी आपल्याला चेंडू ध्रुव नो बॉलचा इशारा इथे दिला जातोय, फक्त दोची वंडी इथे मिळणार आहे. धावसंख्या 21 धावसंख्या सध्या स्कोर करवरती आपण पाहतोय. 50 धाबांचा पाठलाग इथे करायचा प्रेक्षकांमधून. हबीसाठी खूप कमेंट येत आहेत. या चेंडूवरती थांब अभि थांब, रुक भाई रुक, रुखो भाई रुखो. नाही पंचने डेड बॉल, पंच पण तयार नव्हते, कोणच तयार नव्हतं. थांबा ना जरा, घाई लागली आहे, घाई करू नका, अति घाई संकटात नाही. अक्षर कळे तर संकट टळे असं म्हटलंय आणि संकट टळण्यासाठी गरजेचं असेल. वाहन चालवताना आपण कळतं की अक्षर कळे संकट टळे, आता संकट मोचक बनावं लागेल. या चेंडूवरती पुन्हा एकदा बॅट चेंज घेतल्यानंतर चेंडू डिक्लेअर क्षेत्रामध्ये एका धाब्यासाठी इथे चाललं असेल, सिंगल इथे प्राप्त केली जाते. धावसंख्या नंतर त्या चेंडूवरती बॉल डान्सिंग द विकेटने 22 धाबा सध्या स्कोर वरती लागले असतील. रोमांच येत चाललाय आणि सामन्यामध्ये रोमांच येणारच आहे. नंतर त्या चेंडूवरती अजय नेक्स्ट बॅटर खेळाच्या दिशेने बड्डांचे सुपरपद अजय इथे दाखल झाले असेल. धावसंख्या 22. पहिले षटक मागणं ठरलं होतं. यू मिस आणि 28 रनची आवश्यकता असेल. धावसंख्या झाली आहे 22. या डेंजर बॉलरने अशी बुद्धी लढवली आहे आणि या त्या फेमस बॅट्समनची दांडकीच काढली बाहेर, दाटा उडवून दिला. आणि त्यानंतर राहुल सध्या स्ट्रायकिंग एंडवरती असेल. नेक्स्ट बॅटर सध्या 9 सेकंडवरती दाखल झाले असेल आणि गोलंदाजी बार करून उभरता बस बारा. पहिलाच बॉल बॉन्सर इथे ठरला. किशोरला माइंड शांत ठेव किशोर, तुझ्यासाठी एक एक रन महत्वाची आहे. जपून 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 जा रे, पुढे धोका आहे. पॉप्युलर सॉन्ग होतं. या चेंडूवरती
चांगलं क्षेत्ररक्षण. पहिला सामना कसा गेला माहितीये, पहिल्या षटकामध्ये असं वाटलं की आम्ही हरलो आता 50 रन मारल्यावरती पंचांचा 9 बॉलचा सिग्नल होता. अशी स्ट्रॅटर्जी होती की पहिल्यांदा धावा द्यायच्या पहिल्या षटकामागे. समोरच्या संघाला असं वाटलं पाहिजे की आम्ही सामना संपवला पहिल्या षटकामागे. नाही, ती स्ट्रॅटर्जी होती, तो खेळाचा एक गेम भाग होता आणि तो भाग इथे दाखवून दिला जातोय. पण समोरचा संघ देखील एक बलवान संघ आहे. त्याच्यानंतरचा चेंडू वरती व्हॉलीबॉल सारखा इथे उडवून दिला गेला चेंडू. वाईट प्लस 1. गोलंदाजाचे गेअर कुठेतरी परत नाही आहेत. फर्स्ट आणि सेकंड गेअर इथे चालू केलाय. न्यूट्रल वरती आणावं लागेल, स्वतःला न्यूट्रल करावं लागेल. या चेंडूवरती जरूर स्वतःला न्यूट्रल केलं गेलंय. अप्रतिम खेळ इथे पाहायला भेटलाय. समीकरण बनलंय 7 चेंडू आणि 20 रनची आवश्यकता असेल. पुढे एकदा गोलंदाजी बार करून मीडियम पेसर सध्या गोलंदाजीवरती आपण पाहतोय. यापुढे आपल्याला चेंडू वाईट प्लस 1. टोटल 2 धावा इथे मिळत आहेत. 18 रनची आवश्यकता आहे. सामना रोमांच स्थितीमध्ये येत चाललं असेल. यावेळी चेंडूवरती अगदी अखूट टप्प्याचा बॉल चौकारासाठी. सहा चेंडू आणि 14 रनची आवश्यकता असेल. 6 चेंडू 14 रन. शेवटचा चेंडू शिल्लक राहिला असेल. षटक 3 मधला महत्वाचे षटक इथे सध्या हात येतोय गोलंदाज. यावेळी टाकलेला चेंडू स्क्वेअर डिलिव्हरी. वाईट बॉल, वाईट बॉल. वाईट आहे, वाईट आहे. संघासाठी ही परिस्थिती सध्या वाईट आहे. असं करून चालणार नाहीये मित्रा. नंतरच्या चेंडूवरती खतरनाक. तेरा रनची आवश्यकता असतील. वॉट मॅच. कोणाच्या वादनात 3-13. 5 चेंडू 13 रनची आवश्यकता आहे. 13 ना मेरा, मेरा ना 13 आता करून चालणार नाहीयेत. मागच्या चेंडूवरती अगबाई अरेच्या काय झालं, तिथे गडबड झाली. 9 सेकंडचा जर फलंदाज तिथे थांबला असता तर हुकमाचा बदामाचा एक तिथे थांबला गेला असता. पहिला चेंडू 6. तेरा रनची आवश्यकता असेल. 4 चेंडू आणि 13 रन. पहिला चेंडू वरती पुष्पा समझे फ्लावर समझू क्या मेरे को, मैं तो फायर है फायर. मला काय उंचीवरती मोजता, माझ्या चौकारावरती मोजा. हबक हबक हबक. आलाय आलाय, थांबा. प्रेशर असतो मॅचचा. 5 गडी बाद झाले असतील. डॉट बॉल. 1 चेंडू 9 रन. 1 चेंडू 9 रन. बघा काही चूक होऊ शकते. हा थांबा. आणि पहिला फायनलिस्ट संघ या स्पर्धेमध्ये होणार आहे.